चिकन कोरी रोटी करता ताची कतेरी नारळा रोसाक मिक्सीर घाला पियाವು ಲೋಸಣ ಅಲ್ಲೆ ಕಸಕಸೆ ಮಿರ್ಸಾಂಗ ಕೊತ್ತಂಬರಿ ಚಿಂಚಂಬ जीरे मेथी सासम बडेशेपी मिरे इतली बघ पुरा घालून त्याची काही भाजून घेता मागीर मिक्सिंग घालून रांदून करून पेस्ट करता आणि पियाव घालता तर हे ऑफ करता हांव आता नारळा रोस काढता वाटू घालता ते या सकट भाजील घालून वाटता ते उद्दा घालता पियाव भाजू घालू तूप आणि येते तेल घालून मिक्स करून पियाव भाजू घाला अर्ध किलो चिकन घेतला हांवें रांदे रेडी जातर आसा एंड ते पळयांची हळदी पिठी घालता मीठ घालता मसाला घालतात हे धुवून उद्दा घालता मसाला घालून शिजयतच नारळा रोस घालता आता खतखत आहेत वापस नारळा रोस सकाळी शिजून आणि तर मागीर नारळा रोस घालून एक खतखत काढका जायता कोथंबरी पालो जाऊ कसले घालू ना खतखत आयलो ऑफ करता चिकन करी रेडी जाला ट्राय करांची ऑथेंटिक मँगलोर रेसिपी कशी जाला म्हणून कमेंट करून खंडित सांगू का. Don't forget to like and subscribe our channel. Thank you.